क्वेश्चन 5 पहा. सॉल्व द फॉलोइंग सायमल्टेनियस इक्वेशन्स बाय क्रॅमर्स मेथड. क्रॅमर्स मेथड यूज करून आपल्याला सायमल्टेनियस इक्वेशन सॉल्व करायची आहेत. फर्स्ट एक्झाम्पल पहा. 6x - 3y = -10. सेकंड इक्वेशन आहे 3x + 5y - 8 = 0. ही दोन सायमल्टेनियस इक्वेशन्स आपल्याला दिलेले आहेत. आता आपल्याला प्रथम काय करावं लागेल, क्रॅमर्स मेथडने एक्झाम्पल सॉल्व करण्यासाठी ही इक्वेशन्स आपल्याला ax + by = c या फॉर्ममध्ये लिहून घ्यावी लागतील. पहा फर्स्ट इक्वेशन 6x - 3y = -10. आता हे इक्वेशन ax + by = c या फॉर्ममध्ये आहे. म्हणजेच व्हेरिएबल असलेल्या टर्म लेफ्ट साईडला आहेत आणि कॉन्स्टंट टर्म राईट साईडला आहे. आता जर आपण इक्वेशन सेकंड पाहिलं तर पहा 3x + 5y - 8 = 0. याच्यामध्ये काय व्हेरिएबल्स असलेल्या टर्म लेफ्ट साईडला आहेत, पण कॉन्स्टंट टर्मसुद्धा काय आहे, लेफ्ट साईडला आहे. आपल्याला काय पाहिजे, कॉन्स्टंट टर्म राईट साईडला पाहिजे. मग आपण काय करू, ही कॉन्स्टंट टर्म राईट साईडला घेऊ. -8 या बाजूला घेऊ. इथे मायनस साईन आहे, या बाजूला आल्यानंतर प्लस होईल. म्हणजेच आपल्याला काय इक्वेशन मिळेल पहा 3x + 5y = 8. याला देऊ आपण इक्वेशन नंबर 2. फॉर इक्वेशन 1 a1 = b1 = c1 फॉर इक्वेशन सेकंड साठी सुद्धा काय करू आपण, या a2 b2 आणि c2 या व्हॅल्यू लिहून घेऊ. a1 म्हणजेच काय, कोएफिशियंट ऑफ x किती आहे 6. b1 म्हणजे कोएफिशियंट ऑफ y किती आहे पहा -3 आणि कॉन्स्टंट टर्म काय -10. हे आपण इक्वेशन 1 साठी लिहिलं. आता फॉर इक्वेशन सेकंड मध्ये पहा a2 म्हणजेच कोएफिशियंट ऑफ x किती आहे 3. b2 म्हणजे कोएफिशियंट ऑफ y किती आहे 5 आणि c2 म्हणजेच कॉन्स्टंट टर्म किती आहे 8. आता आपल्याला काय करावं लागेल, dx आणि dy या डिटर्मिनंटची काय करावी लागेल, व्हॅल्यू काढून घ्यावी लागेल. पहा आपण d या डिटर्मिनंटची व्हॅल्यू काढू. d = काय फॉर्म्युला, a1 a2 b1 b2. येथे काय येतील, कोएफिशियंट ऑफ x आणि या कॉलममध्ये काय येतील, कोएफिशियंट ऑफ y. a1 a2 म्हणजे 6 3 b1 b2 किती आहे -3 आणि 5. आता काय करू आपण, याची व्हॅल्यू काढण्यासाठी क्रॉस मल्टिप्लिकेशन करू. 6 × 5 -3 × 3 6 5 30 -3 × 3 किती येईल -9. 30 मायनस काय होईल, प्लस होईल, +9. 30 + 9 39. डी या डिटर्मिनंटची व्हॅल्यू मिळाली आपल्याला 39. आता आपण dx या डिटर्मिनंटची व्हॅल्यू काढू. dx = फॉर्म्युला काय, आता a1 a2 च्या ठिकाणी काय करायचं आपण, c1 c2 कॉन्स्टंट टर्म घ्यायच्या. c1 c2 आणि येथे काय b1 b2 आहे तसंच येईल, कोएफिशियंट ऑफ y. तर c1 c2 काय आहे पहा -10 8 आणि b1 b2 -3 5. क्रॉस मल्टिप्लिकेशन करू. -10 × 5 -3 × 8 -10 × 5 किती येईल -50. 10 5 = 50 आणि साइन काय येईल -3 × 8 किती येईल 8 3 = 24 आणि साइन काय येईल -24. -50 येथे मायनस काय होईल, +24. आता -50 + 24 काय करावे लागेल, सबट्रॅक्शन करावी लागेल आणि ग्रेटर नंबरचं साइन द्यावं लागेल. 50 - 24 किती पहा, 10 मधून 4 गेले 6, कॅरी ओव्हर 1, 5 मधून 3 गेले 2, 26 आणि ग्रेटर नंबरचं साइन काय मायनस, म्हणजेच -26. आता dy या डिटर्मिनंटची व्हॅल्यू काढू.
dy इज इक्वल टू फॉर्म्युला काय आहे इथे काय येईल a1 a2 आणि c1 c2 या कॉलममध्ये काय येतील कोएफिशियंट ऑफ x आणि या कॉलममध्ये येतील कॉन्स्टंट टर्म्स पहा a1 a2 काय आहे 6 and 3 आणि c1 c2 काय आहे -10 8 -10 8 क्रॉस मल्टिप्लिकेशन करू 6 into 8 -10 into 3 6 8s are 48 -10 into 3 किती येईल 10 3s are 30 साइन काय येईल -30 48 माइनस काय होईल प्लस 30 48 प्लस 30 8 प्लस 0 8 होईल 4 प्लस 3 7 म्हणजेच आपल्याला काय मिळाली dy या डिटरमिनंटची व्हॅल्यू 78 मिळाली. आता बाय क्रॅमर्स रूल x ची व्हॅल्यू काढण्यासाठी फॉर्म्युला काय आहे dx/d. आता dx ची व्हॅल्यू किती मिळाली पहा आपल्याला 26 dx ची व्हॅल्यू 26 मिळाली आणि d ची व्हॅल्यू किती मिळाली या डिटरमिनंटची व्हॅल्यू 39 म्हणजेच काय येईल -26/39 13 न भाग जाईल याला 13 2s are 26 13 3s are 49 म्हणजेच आपल्याला काय मिळेल आन्सर -2/3 ही x ची व्हॅल्यू मिळेल आपल्याला. आणि y साठी काय फॉर्म्युला आहे y इज इक्वल टू dy/d. आता dy या डिटरमिनंटची व्हॅल्यू किती मिळाली आपल्याला 78 आणि d या डिटरमिनंटची व्हॅल्यू किती 39. येथे पण काय होईल 13 न भाग जाईल 13 3s are 39 आणि 13 6s are 78 पुन्हा भाग जाईल 3 1s are 3 3 2s are 8 म्हणजेच आपल्याला काय आन्सर मिळेल 2/1 म्हणजेच 2 म्हणजेच आपल्याला व्हॅल्यू काय मिळाल्या पहा x इज इक्वल टू -2/3 and y is equal to 2 is the solution of the given simultaneous equations. इक्वेशन्स लिहून घेऊ आपण 4m - 2n इज इक्वल टू -4 याला देऊ आपण इक्वेशन नंबर 1. सेकंड इक्वेशन 4m + 3n इज इक्वल टू 16. या दोन्ही इक्वेशन्समध्ये काय आहेत व्हेरिएबल्स असलेल्या टर्म लेफ्ट साईडला आहेत आणि कॉन्स्टंट टर्म राईट साईडला आहेत. म्हणजेच इक्वेशन्स काय ax + by इज इक्वल टू c या फॉर्ममध्ये आहेत. आता आपण काय करू फॉर इक्वेशन 1 a1 इज इक्वल टू इक्वेशन 1 साठी a1 ची व्हॅल्यू काय येईल 4 b1 ची व्हॅल्यू काय येईल -2 आणि c1 ची व्हॅल्यू काय येईल -4. a1 म्हणजेच काय कोएफिशियंट ऑफ m b1 म्हणजेच कोएफिशियंट ऑफ n आणि c1 म्हणजेच कॉन्स्टंट टर्म. आता फॉर इक्वेशन सेकंड a2 काय पहा m चा कोएफिशियंट किती आहे 4 b2 काय n चा कोएफिशियंट किती आहे +3 आणि कॉन्स्टंट टर्म c2 किती आहे 16. आता आपण d dx आणि dy या डिटरमिनंटची व्हॅल्यू काढून घेऊ. पहा d इज इक्वल टू काय फॉर्म्युला a1 a2 b1 b2. फर्स्ट कॉलम मध्ये कोएफिशियंट ऑफ m सेकंड कॉलम मध्ये येतील कोएफिशियंट ऑफ n. a1 a2 काय पहा 4 4
B1 B2 किती आहे -2 and 3 -2 3 क्रॉस मल्टिप्लिकेशन करू आपण 4 × 3 मध्ये काय येईल मायनस साईन. आता -2 × 4 -2 × 4 4 3 जा 12 -2 × 4 किती येईल 4 2 जा 8 आणि साईन काय येईल -8 12 येथे मायनस मायनस काय होईल प्लस होईल 12 + 8 12 + 8 20. आता आपण dx या डिटर्मिनंटची व्हॅल्यू काढू. dx = फॉर्म्युला काय आहे c1 c2 b1 b2. a1 a2 च्या ठिकाणी काय येणार येथे कॉन्स्टंट टर्म्स येतील. c1 c2 काय आहे -4 16 -4 16. b1 b2 म्हणजेच काय कोएफिशियंट ऑफ n -2 3. क्रॉस मल्टिप्लिकेशन करू आपण -4 × 3 -2 × 16 -2 × 16 -4 × 3 किती येईल पहा 3 4 जा 12 साइन काय येईल -12 -16 × -2 किती येईल 16 2 जा 32 आणि साइन काय येईल म्हणजेच -32 -12 येथे मायनस मायनस काय होईल प्लस +32. आता इथे काय होईल -12 + 32 मायनस प्लस साइन आहे म्हणजेच इथे सबट्रॅक्शन करावी लागेल आणि ग्रेटर नंबरचं साइन द्यावं लागेल आन्सरला. 2 मधून 2 गेले 0 3 मधून 1 गेला 2 20 येईल आणि ग्रेटर नंबरचं साइन 32चं साइन काय प्लस म्हणजेच काय येईल +20. आता काय करू आपण dy या डिटर्मिनंटची व्हॅल्यू काढून घेऊ. dy = काय येईल पहा फॉर्म्युला a1 a2 आणि आता b1 b2 च्या ठिकाणी काय येईल कॉन्स्टंट टर्म c1 c2. a1 a2 काय पहा 4 4 आणि c1 c2 काय आहे -4 and 16 -4 and 16. क्रॉस मल्टिप्लिकेशन करू 4 × 16 -4 × 4 16 4 जा 64 -4 × 4 4 4 जा 16 साइन येईल -64 मायनस मायनस काय होईल प्लस +16 64 + 16 किती येईल पहा 6 and 4 10 कॅरी ओवर 1 येईल 6 आणि 1 7 कॅरी ओवर 1 8 80. आता बाय क्रॅमर्स रूल आपण x आणि y ची व्हॅल्यू काढू. बाय क्रॅमर्स रूल फॉर्म्युला काय आहे x ची व्हॅल्यू काढण्यासाठी x = dx/d. dx ची व्हॅल्यू किती मिळाली आपल्याला 20 आणि d या डिटर्मिनंटची व्हॅल्यू किती मिळाली 20. dx ची व्हॅल्यू 20 d ची व्हॅल्यू 20. बघालो आपण 21 जा 20 21 जा 20 1/1 म्हणजेच काय 1. x ची व्हॅल्यू किती मिळाली आपल्याला 1. आता y ची व्हॅल्यू काढण्यासाठी फॉर्म्युला काय आहे dy/d. dy ची व्हॅल्यू किती मिळाली आपल्याला 80 आणि d या डिटर्मिनंटची व्हॅल्यू किती मिळाली 20. 21 जा 20 24 जा 80 4/1 म्हणजेच 4. y ची व्हॅल्यू किती मिळाली आपल्याला 4. आपल्याला इथे काय दिलेलं आहे व्हेरिएबल m आणि n दिलेलं आहे. आपण इथे x च्या ठिकाणी काय करू m लिहू m आणि n. मग इथे काय येईल dx च्या ठिकाणी dm आणि dy च्या ठिकाणी काय येईल dn dm/d आणि इथे येईल dn/d आणि m आणि
कारण इक्वेशनमध्ये आपल्याला एक्स आणि वाय व्हेरिएबलच्या ठिकाणी काय दिलेले आहेत, एम आणि एन व्हेरिएबल दिलेले आहेत. येथे पण काय करू आपण, डी एक्सच्या ठिकाणी डी एम लिहू आणि डी वायच्या ठिकाणी डी एन लिहू. म्हणजेच आपल्याला एमची व्हॅल्यू मिळाली 1, एनची व्हॅल्यू मिळाली 4. एम इज इक्वल टू 1 and n is equal to 4 is the solution of the given simultaneous equations.